बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्गातील बांद्याच्या जागेवर वक्फ बोर्डानं दावा केलाय. याबाबतची माहिती समोर येते. याबाबत मंत्री नितेश राणेंना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया. आज हिंदू किंवा मंदिर परिषद आपल्या सिंधुदुर्ग स्तरीय पातळीवर जिल्हास्तरीय होती. विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते. हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण या निमित्ताने एकत्र आलो होतो. मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो, हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारी अतिक्रमणं असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराकडे जो प्रयत्न असतो, या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी, संवाद व्हावा या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे. आज सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकड्याने नजराने बघणारे जे काही शक्ती आहेत त्यांना आपण आव्हान देऊ शकतो. उदाहरण जो अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट ज्याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला, तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते. ह्यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी. अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे. त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून, मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो या बाबतीमध्ये आम्ही विचार करू. सर, तुम्ही वक्फ बोर्डासंदर्भात कायम बोलता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांद्यातील जी जागा आहे त्या ज्या ठिकाणी वक्फ बोर्डाने दावा केला होता त्या जागेवर प्रशासनाने ती वक्फ बोर्डाला जागा द्यावी अशी कारवाई सुरू केलेली आहे. तसे काही पुरावे देखील आम्हाला मिळाले. त्यावर तुम्ही पालकमंत्री म्हणून काय कारवाई करणार का? माझ्याकडे आलेली आहे. संबंधित प्रशासनाला मी त्यांच्या संपर्कात आहे. अशाही कुठल्याही गोष्टी प्रशासन घाई गडबडीत करणार नाही आणि त्यांच्याकडून या गोष्टी होणार नाही याची काळजी सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मी घेईन. दिल्ली मंदिरात निधी कमी मिळतो अशी मागणी आहे. रास्त मागणी आहे, कारण का वर्षानुवर्ष निधी वाढलेला नाही आहे. आता त्या मागणीला समजून घेणाऱ्यापैकी सत्तेमध्ये आलेले आहेत. भरघोस अशी निधी त्यांना दिली जाईल आणि त्याबद्दल अधिकृत घोषणा लवकर केली जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.